पण मुंबई आणि उपनगरात आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली। दादर, अंधेरी, मालाड, कांदिवलीत पाऊस सुरू झालाय। कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईत सुद्धा सध्या जोरदार पाऊस सुरू आहे। अनेक सखल भागात पाणी साचायला आता सुरुवात झाली। 4 दिवसापूर्वीच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला, अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं आणि आता पुन्हा एकदा मुंबई आणि उपनगरात पावसाला सुरुवात झाली। दादर, अंधेरी, मालाड, कांदिवलीत सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे, तर तिकडे कल्याण, डोंबिवली आणि नवी मुंबईत सुद्धा जोरदार पाऊस आहे। अनेक सखल भागात आता पाणी साचायला सुरुवात झाली, त्यामुळे मुंबईकरांना धडकी भरली। दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर मुंबई आणि उपनगरात पुन्हा एकदा आता पावसाला सुरुवात झाली। दादर, अंधेरी, मालाड, कांदिवलीमध्ये पाऊस सुरू आहे, तर कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईत सुद्धा सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झाली। सोबतच अनेक सखल भागात पाणी साचायला देखील सुरुवात झाली।